चौथ्या फेरी अखेर माहीम विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे महेश सावंत हे आघाडीवर आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे दीपक केसरकर हे आघाडीवर आहे. दहिसर विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या मनीषा चौधरी ह्या आघाडीवर आहे. पारनेर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे काशीनाथ दाते हे आघाडीवर आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मनसेचे राजू पाटील हे आघाडीवर आहे. लातूर ग्रामीणमध्ये काँग्रेसला मोठा फटका बसलाय. येथे भाजपाचे रमेश कराड हे आघाडीवर आहे. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे के सी पाडवी आघाडीवर आहे. बाळापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे नितीन देशमुख हे आघाडीवर आहे. यवला विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे छगन भुजबळ हे आघाडीवर आहे. कागल विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ हे आघाडीवर आहे. शिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेंद्र शिंगणे हे 4000 मतांनी आघाडीवर आहे. बीड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे योगेश श्रीसागर हे आघाडीवर आहे. औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे संजय श्रीसाठ हे आघाडीवर आहे. तिवसा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या यशोमती ठाकूर ह्या आघाडीवर आहे. जळगाव जामोदमध्ये भाजपाचे संजय कुटे हे आघाडीवर आहे. मुंब्रा कवळा विधानसभा मतदारसंघात जितेंद्र आव्हाड आघाडीवर आहे. दिग्रज विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे संजय राठोड हे आघाडीवर आहे. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात दादा भुसे हे आघाडीवर आहे. पाचोरा विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे किशोर पाटील हे आघाडीवर आहे. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात भाजपाचे अनुल अग्रवाल हे आघाडीवर आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे भास्कर जाधव हे आघाडीवर आहे. दिंडोरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नरहरी झिरवळ हे आघाडीवर आहे. ठाणे विधानसभा मतदारसंघात भाजपाचे संजय केळकर हे आघाडीवर आहे. जत विधानसभा मतदारसंघात भाजपाचे गोपीचंद पडळकर हे आघाडीवर आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे उदय सामंत हे आघाडीवर आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे हे आघाडीवर आहे. भोकर विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या श्रीजया चव्हाण हे आघाडीवर आहे. नेवासा विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे शंकरराव गडाख हे आघाडीवर आहे. घनसावंगी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेश टोपे हे पिछाडीवर आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये शिंदे गटाचे राजेश श्रीसागर हे आघाडीवर आहे. लातूर शहर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला मोठा फटका बसलाय. येथे काँग्रेसचे अमित देशमुख हे 2000 मतांनी पिछाडीवर आहे. संगमनेरमध्ये देखील काँग्रेसला फटका बसलाय. येथे बाळासाहेब थोरात हे पिछाडीवर आहे. चिखली विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या श्वेता माले ह्या आघाडीवर आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे संजय गायकवाड हे आघाडीवर आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात भाजपाचे राम शिंदे हे आता आघाडीवर आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे शहाजू बापू पाटील यांनी आघाडी घेतलीय. जालना विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे अर्जुन खोतकर हे आघाडीवर आहे. भोकरदन विधानसभा मतदारसंघात भाजपाचे संतोष दानवे हे आघाडीवर आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे सुरेश बनकर हे आघाडीवर आहे. महाड विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे भरत गोगावले हे आघाडीवर आहे. दापोली विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे योगेश कदम हे आघाडीवर आहे. सावनेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या अनुजा केदार ह्या आघाडीवर आहे. वसूदमध्ये देखील काँग्रेसला धक्का बसलाय. येथे विश्वजित कदम हे पिछाडीवर आहे. विक्रोळीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे सुनील राऊत हे आघाडीवर आहे. बारामती विधानसभा मतदारसंघात अजित पवार हे आघाडीवर आहे. काटोल विधानसभा मतदारसंघात भाजपाचे चरण ठाकूर हे आघाडीवर आहे. वांद्रे पूर्वमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे वरुण सरदेसाई हे आघाडीवर आहे. उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे कैलास पाटील हे आघाडीवर आहे. कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे रोहित पाटील हे आघाडीवर आहे. परळी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे आघाडीवर आहे.